नमस्कार. आज आपण पाहतोय सर्वांनाच आवडणारी आणि हमखास उपवासासाठी चालणारी शेंगदाण्याची चक्की, जी एकदा बनवली तर 10 ते 15 दिवस आरामात टिकते. सर्वांनाच हवी आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण ती बनवणार आहोत. आपल्या रेसिपीला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपल्या मस्त अशा गोड रेसिपीला सुरू करूयात. शेंगदाण्याची चक्की म्हटलं की शेंगदाणे आलेच. तर मी एक मोठा कप भरून शेंगदाणे घेतलेत. हे छानसे मंद आचेवरती भाजून घेतलेत आणि भरपूर वेळ भाजून द्यायचेत आणि अगदी लालसर होईपर्यंत हे भाजायचेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकाल मस्त असं याला छान असे डागळलेले आहेत. सो याला थोडंसं असं क्रश केलं की त्याचे लगेच टरफलं निघून येते. तर याचं टरफलं तुम्ही काढू शकता किंवा ठेवूसुद्धा शकता. सो मी सर्वांचं टरफलं काढून घेतलं आहे आणि नंतर हे मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करायचं. आणि हे शेंगदाणे आपण ना जास्त बारीक ना जास्त मोठे अशा मीडियम साईजचा कूट याचा करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकाल अशा पद्धतीचे थोडेसे हलकेसे छोटे छोटे दाणे यामध्ये दिसतील अशा पद्धतीने. सो हा कूट आपला रेडी झाला आहे. तर हा आपण साईडला ठेवून घेऊयात. नाव एका पॅनमध्ये साधारणतः 3 ते 4 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप छानसं मेल्ट झालं की यामध्ये साधारणतः अर्धा कप साखर ॲड करायची आहे. यामध्ये मी अर्धा कप साखर आणि अर्धा कप गूळ यूज करणार आहे. तुम्ही याऐवजी 1 कप साखर किंवा 1 कप गुळाने ही चक्की बनवू शकता. दोनही प्रकारे चक्की छानच लागते. सो साखर यामध्ये आपण छानशी अशी मेल्ट होऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल हळूहळू साखर ही पूर्णपणे यामध्ये मिक्स झाली आहे. नंतर आता मी यामध्ये अर्धा कप गूळ बारीक चिरून किंवा किसून यामध्ये ॲड करते आहे आणि मंद आचेवरती गूळसुद्धा यामध्ये मेल्ट करून घ्यायचा. लगेचच गूळ मेल्ट होण्यास सुरुवात होते. तुम्ही पाहू शकाल असा मस्त असा याला फेस आला आहे आणि गूळही छान मेल्ट झाला आहे. लक्षात घ्यायचे खूप जास्त वेळ ही प्रोसेस होऊ द्यायची नाही आहे. लगेचच यामध्ये आता आपण बारीक कूट बनवून घेतलेला आहे तो ॲड करायचा आणि गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालते, कारण गूळ खूप जास्त जर वेळ परतला गेला तर तो काळा पडतो आणि ते थोडीशी करपट लागू शकते चक्की. सो मी लगेचच कूट यामध्ये ट्रान्सफर केला आणि गॅसची फ्लेम थोडीशी कमी केली आहे. सो यामध्ये हा छानसा मिक्स करायचा आहे कूट. जसं आपल्याला लागेल तसं कूट यामध्ये ॲड करायचं आहे. साधारणतः 1 कप आपण जेवढे शेंगदाण्याचं कूट केला होता ऑलमोस्ट सर्वच यामध्ये मी यूज केलेला आहे आणि शेवटी असा लूक आलेला आहे चक्कीचा. सो तुम्ही पाहू शकाल हे पॅनला पूर्णपणे असं सोडतं आहे. लगेचच हे पॅन आपण एका परातीमध्ये किंवा तेल लावलेल्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. सो दॅट याला छानशी आपण चक्कीची साईज किंवा आकार देऊ शकतो. सो तुम्ही पाहू शकाल मिश्रण आत्ता खूप पातळ आहे, परंतु याला आपण सेटल केल्यानंतर हे छान अशी चक्की याची तयार होते. सो याला छान असं आपण पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल किती सुंदर असा चक्कीचा हा कलर आलेला आहे आणि ही खायला सुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करून पहा. आणि याला आपण चक्कीचे कट मारून घेऊयात. तुम्हाला जेवढे हवे असतील तुम्ही तेवढ्या साईजमध्ये हे करू शकता. सो ही चक्की ना थोड्या वेळ थंड होऊ द्यायची आहे. साधारणतः अर्धा ते 1 तासानंतर ही सेटल झाल्यानंतर तुम्ही ही एन्जॉय करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आता पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय बाय.